फोंडे म्हालांतल्या सावयवेऱ्या रस्त्यार पार्क केल्लो हॉट मिक्साचो ट्रक नव्यानूच केल्लो रस्तो मुंगरिल्ल्यान म्हालांत कळंडलो। हे घडणुकेक लागून थळाव्यांनी रस्तो रुंदीकरण आनी हॉट मिक्साचे दर्जाचेर प्रश्न उप्रासल्यात। सुदैवान ट्रक कलंडपाचे घडणुकेत जिवीतहानी टळ्ळी। हालींच फोंडे म्हालांतले सावयवेरे वाठारांतले रस्त्यांचे रुंदीकरण करून ताचे हॉट मिक्सिंग केल्ले। हे कामाचेर आतां थळाव्यांनी दुबाव उक्तायला। हाचे कारण म्हळ्यार नव्यानूच रुंदीकरण आनी हॉट मिक्सिंग केल्ले रस्त्याचेर सावयवेऱ्या पार्क करून दवरिल्लो हॉट मिक्सिंग मशीनाचो एक ट्रक कलंडलो। ज्या रस्त्यार हो ट्रक पार्क केल्लो तोच रस्तो खचलो। हे घडणुकेक लागून रस्त्याचे रुंदीकरण आनी हॉट मिक्सिंगाच्या कामाच्या दर्जाचेर थळाव्यांनी दुबाव उक्तायलो। वेरे वागुर्मेचो आदलो सरपंच आनी झेडपी मोहन वेरेकर कितें म्हणटा ते आयकात। या ठिकाणचं हे प्रकरण पाहिल्यानंतर कुणीही पाहिलं तर हे प्रकरण पाहिल्यानंतर असं वाटतं की बाजूला दगड वगैरे काही मानलेले नाही आणि फक्त मातीवरच वाहतुकीचं डांबरीकरण केलेलं असावं असं मला तरी जरा हे पाहिल्यानंतर वाटतं। म्हणजे तुमच्या म्हणण्याचो अर्थ की सध्या हे डांबरीकरण जे झालां हॉट मिक्सिंग जे झालां ते उण्या दर्जाचें जालां अशें तुमचें म्हणणें? एरवी मी काही इंजिनियर नाही, मी त्याच्यामधला तज्ज्ञ नाही आहे ना, पण तुम्ही फाटले 25 वर्सां वेऱ्या वागुर्मे पंचायतीचे सरपंच आशिल्ले, तुम्ही आदले हांगसरले जिल्हा पंचायत सदस्य आशिल्ले, तर तुमच्या कार्यकाळात अशीच कामां जाताली काय स्टँडर्ड कामां जाताली? अशा पद्धतीची कामं होत नाही। त्या ठिकाणी प्रत्यक्ष कामावर सगळ्यांची देखरेख असेल, या ठिकाणी सहसा कुणाची देखरेख नसेल आणि त्यामुळे हे असं सगळं घडलेलं आहे। खरं म्हणजे पंचायतीमध्ये पंचायत एरियामध्ये ज्यावेळी रस्त्याचं किंवा कोणत्याही प्रकारचं काम चालू होतं त्यावेळी ते पंचायतीला कळवायला हवं आणि पंचायतीच्या एखाद्या माणसानं त्या ठिकाणी राहून प्रत्यक्ष काम पाहणं अत्यंत आवश्यक असतं। तसं हल्ली होत नाही आणि त्यामुळे ही अशी परिस्थिती या ठिकाणी आपल्याला दिसून येते। असं सांगू इच्छितो की कॉन्क्रीटची भिंत आधी बांधायची नसते आणि किंवा कॉन्क्रीटची भिंत बांधल्यानंतर बाजूला जी माती घातली जाते कॉन्क्रीटच्या, म्हणजे टप्प्याटप्प्याने कॉन्क्रीटची भिंत बांधणं अत्यंत आवश्यक असतं। कारण बाजूला जी माती घातली जाते ती माती दबली जाणं अत्यंत आवश्यक आहे, त्या ठिकाणी पाणी घालणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्या पद्धतीनं ती कॉन्क्रीटची भिंत जी आहे ती वर काढणं अत्यंत आवश्यक आहे। या ठिकाणी काय होतं, आधी कॉन्क्रीटची भिंत काढली जाते, त्यानंतर त्या ठिकाणी माती घातली जाते, पाणी वगैरे काहीही त्या ठिकाणी घातलं जात नाही आणि त्यानंतर रस्त्याचं काम त्या ठिकाणी सुरू होतं। रस्त्याचं काम झालं असं त्या ठिकाणी सगळ्यांना वाटतं, पण प्रत्यक्षात निकृष्ट दर्जाचं रस्त्याचं काम होत असतं आणि म्हणूनच त्या ठिकाणी देखरेख असणं अत्यंत महत्त्वाची आहे असं माझं प्रामाणिक मत आहे। वेऱ्या देवतेर जी मेन बाजारांचो रस्तो वयता थंय हांगा एकीकडे रिटेनिंग वॉल बांदपाचें काम चालू आशिल्लें आणि थंय RMC घेवन येयल्लो, म्हणजे कॉन्क्रीट घेवन येयल्लो जो कंटेनर जो आसा तो आज सकाळी हांगा रस्त्याच्या सायडीक म्हणजे दुसऱ्या एका वाहनाक बाजू दितना थंय नेमलो तो पुरायपणान सुदैवान ड्रायव्हर आनी क्लिनर हेणी वेळार ट्रकांतल्यान भायर उडी घेतल्या कारणान तांकां कांय इजा जावना, गाडयेचें थोड्या प्रमाणात नुकसान जालां। अजूनही कंटेनर पडलेलो आसा, म्हज्या फाटल्यान पळोवंक शकता कंटेनर पडलेलो आसा। तो कंटेनर काडपा खातीर दोन ट्रेनी येयल्ली आसा, कांय खिणा भितर तो कंटेनर वयर काडटले। हो अपघात जावपाचें कारण म्हटल्यार हांगा चडशा वाठारान हांगा कॉन्क्रीटची वॉल बांदलेली आसा, संरक्षक भिंत बांदलेली आसा आणि मोजको थोडोसो एरिया आसा, थोडीशी एरिया म्हणजे 25 मीटर एरिया ज्या जाग्यार पयलींची चिऱ्यांची वणत बांदलेली आशिल्ली, हांगा व्हाळ आशिल्ल्या कारणान पावसाच्या उदकान ती माती खळखळून गेल्ल्या कारणान हो ट्रक नेमलो। सादारणपणान फूल भरलेलो कॉन्क्रीटचो तितून 32 टन ट्रका सयत 32 टन जेचें वजन आसा तो कंटेनर हांगा कलंडलेलो आसा। जिवीतहानी जावंक ना। मेळटा ते अपडेट तुमकां आमी दीत रावतले। गोमंतक TV खातीर वेरेच्यान हांव शेखर नायक।